इथे लाडूचे तिरुमलासाठी जात आहोत, कारण आपल्याला इथून बसची सेवा घ्यायची आहे। इथून बसेस असतात, तर तिरुमलासाठी आपण इथून बसने जायचं आहे। आणि आता आपण एंटर केलेलं आहे। याच्यानंतर चेकिंग होते आपल्या लगेजची वगैरे, तर तो पॉईंट मी दाखवू शकली नाही कारण तेवढा टाईम नव्हता आपल्याकडे, तर तो पॉईंट आपण येताना घेऊया। तर अशा प्रकारे बसेस असतात आणि तुम्ही बघू शकता खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे। साधारण एक 30 किलोमीटर आपल्याला तिरुपती ते तिरुमलाचा प्रवास आहे। तर 30 किलोमीटर हे असंच वातावरण आहे। आपण एंट्री करतो तिथूनच चालायचा सुद्धा रस्ता आहे, त्याला आलिपिरी रोड असंही म्हणतात। तर तोच पॉईंट मला शूट करता आलेला नाही, तर आपण तो नेक्स्टसाठी तेव्हा नक्की शूट करेन, कारण मी चालतच जाणार आहे। तर आता आपण तिरुमलामध्ये पोहोचलेलो आहोत, पण मला बाकीचं सर्व शूट करायला मिळालेलं नाही बसमधून, म्हणून मी इथून तुम्हाला सांगत आहे। पाठीमागून ज्या बसेस वगैरे येत आहेत त्याच्या साईडलाच अगदी चालत येण्याचा सुद्धा रस्ता आहे, म्हणजे आलिपिरी रोड आहे। तर त्याच रोडला मी आता उभी आहे, म्हणजे आपण अगदी तिरुमलाच्या एंट्री पॉईंटवर उभे आहोत। तर समोरून ज्या गाड्या जात आहे बसेस वगैरे, तर तिथून आपल्याला थोड्याशा अंतरावर बस स्टॉपसुद्धा आहे। तर हे सर्व दाखवण्यासाठी खास मी परत इथे बस स्टॉपपर्यंत आलेली आहे। जी लोक चालत येत आहेत ते सर्व चालत येणाऱ्या रस्त्यावरून आलेली आहे। तुम्ही बघू शकता एक साईडला बसचा रूट आहे आणि एक साईडला लोक चालत येत आहेत। बघत आहे कल्याण कट्टा आहे, GNC कल्याण कट्टा। म्हणजे इथे ज्यांना केस तर म्हणजे केस कापून ज्यांना अर्पण करायचे असतात, एरिया वाईज प्रत्येक ठिकाणी असे छोटे छोटे कल्याण कट्टा आहे, तिथे केस कापले जातात। तर हे अगदी बस डेपोच्या पाठच्या साईडला आहे। असेच तुम्हाला खाली सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी मिळतील। हे छोटे छोटे कॉटेजेस दिसत आहेत, हे 1000 रुपीचे आपण जे अकॉमोडेशन करतो ऑनलाईन, तर ते रूम इकडे अलाउड होतात आपल्याला। आणि हे जे कॉटेजेस आहेत ते अगदी बस स्टॉपच्या जवळच आहेत, म्हणजे इथून आपल्याला टेम्पल आणि बस स्टॉप अगदी जवळ। तुम्हाला दिसत आहे इथे पहिले फ्रीची दर्शनाची लाईन असायची, सध्या इकडे फ्री दर्शन वगैरे बंद आहे। तर ऑनलाईन दर्शन सेवा चालू आहे आणि ते सुद्धा अगदी लिमिटेड असतं, अगदी 25,000 to 5,000 पर डे इकडे फक्त दर्शन चालू आहे। एंट्रन्स नंतर आपल्याला हा इथे एक मस्त मोठा असा शॉपिंग मॉल आहे। हा आतून सुद्धा खूपच मोठा आहे, त्याचा मी एक वेगळा ब्लॉग करणार आहे जेणेकरून तुम्हाला सर्व पाहायला मिळेल। तुम्ही पाहू शकता खूपच मोठा हा शॉपिंग मॉल आहे। तर एंट्रन्स नंतर इथे छान असं एक फोटोशूटसाठी एक मस्त स्पॉट बनवलेला आहे। तर ते तुम्ही बघू शकता इथे बरेच लोक फोटोशूट करत आहेत। आणि जी मूर्ती दिसत आहे बालाजीची, तर सेम अशीच मंदिरात आतमध्ये सुद्धा आहे, मेन जी बालाजीची मूर्ती आहे ती। तर आता मी दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मंदिराच्या आवारातच मी उभी आहे। खूप छान असं दर्शन झालेलं आहे। तर ही अगदी मंदिराच्या जवळपास आलेली लाईन आहे दर्शनाची, तुम्ही बघू शकता। तर ही स्टार्ट होते अगदी खूप लांब इथून आहे आणि आपण आता चाललेलो आहोत। तर मी जिथून शूट केलेलं आहे म्हणजे अगदी इथून ही लाईन संपत आहे। आतमध्ये एक 5 मिनिटाच्या अंतरावरून मंदिरच्या आतमध्ये एंटर होतात सगळे भाविक जे आहेत ते। आता हे समोरून उतरून हे भाविक असे लाईनीने अगदी आतमध्ये मंदिरामध्ये एंटर करतात। तर आता ह्या कोविडच्या पिरियडमध्ये साधारण 1 तासामध्ये आमचं दर्शन झालेलं आहे। आम्ही इथे 3 दर्शनं घेतली 3 दिवस। तर साधारण एक तासाभरातच आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे, म्हणजे अगदी लिमिटेड पब्लिकच सोडत आहे। तर आपण तिकीट लाईन कुठून चालू होते दर्शनाची ते तुम्हाला मी दाखवते। तर जिथून मी तुम्हाला दर्शनाची लाईन दाखवली त्याच्या समोर अगदी हे स्टेप्स आहेत, अगदी एक 50 तरी स्टेप्स आहेत। तर त्या चढून आता आपण ही दर्शनची लाईन जिथून सोडतात म्हणजे आपली तिकीट चेकिंग वगैरे होते तिथपर्यंत मी तुम्हाला घेऊन जाणार आहे। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इकडे पहिले 300 आणि 1000 रुपयाची लाईन अशा प्रकारे इथून स्टार्ट व्हायची, पण कोविड पिरियडमध्ये आता हे सुद्धा सर्व बंद केलेले आहे। तर ॲक्च्युली आता सर्व दर्शन वगैरे एकाच ठिकाणाहून सर्वांना सोडतात
आणि ते अगदी आता इथून आपल्याला आणखीन थोडं वरती चढून जायचं आहे आणि तिथून मी तुम्हाला दाखवते की दर्शनची लाईन कुठून स्टार्ट होते। आता ही सर्व जी आहे ही 300 रुपीजची लाईन आहे, म्हणजे 1000 आणि 300 रुपीजची। तर इथूनच सोडतात, तर ही कंटिन्युअसली अशी इथून लाईन स्टार्ट होते। शकता ह्या गेटच्या बाहेर जाऊन आपल्याला राईट हँड साईडला जायचं आहे आणि तिकडे आपली तिकीट चेकिंग होते। तुम्ही पाहू शकता इथे पोलीस लोक आतमध्ये जे गार्ड्स आहेत ते सोडत आहेत। तर इथून आपल्याला आतमध्ये एंट्री होते आणि आपलं तिकीट, आधार कार्ड, जे पण आयडी आहे तो चेकिंग केला जातो आणि त्यानंतर आपल्याला इथून दर्शनाला परमिशन मिळते। तर याच्या पुढे मी मोबाईल नाही नेऊ शकत आहे, पाहू शकता तुम्ही। सिस्टमॅटिकली असं इथे दर्शनसुद्धा मिळतं। तर हे जे तुम्ही पाहत आहात हे अगदी मंदिराच्या बाजूला जो कुंड आहे तिकडे पूर्वी अंघोळ वगैरे करायची लोक, पण आता हे सर्वसुद्धा कोविडमुळे बंद आहे। तर आता आपण इथे लड्डू प्रसाद जो असतो तिरुपती बालाजीचा, तर तो घ्यायला आलेलो आहोत। तर अगदी आपण दर्शन घेऊन बाहेर येतो त्याच्या अगदी लेफ्ट साईडला हे आतमध्ये जायचं आहे आणि तिकडे लड्डू प्रसाद मिळतो। तर आता आपण लड्डूचा प्रसाद घ्यायला जाऊया। म्हणजे आपल्याला जो तिरुपतीचा प्रसाद घ्यायचा आहे ते बरेचसे इथे काउंटर आहेत फर्स्ट फ्लोअरला, आणि वर बघू शकता तुम्ही सेकंड फ्लोअरला सुद्धा इकडे लड्डू काउंटर आहेत। तर इथे जी आपली दर्शनाची तिकीट दिलेली असते आपल्याला, त्या तिकिटावर आपल्याला इथे लाडू मिळतात। तर इथे आता मी लाडूचा जो प्रसाद आहे तो घेत आहे। तुम्ही बघू शकता आपली दर्शनाची 300ची तिकीट आहे, तर 300वर आपल्याला पर पर्सन 2 लाडू मिळालेले, आणि एक्स्ट्रा लाडू हवे असतील तर ते सुद्धा मिळतात, पण त्याचे प्राईस वगैरे थोडे वेगळे असतात, ते मी तुम्हाला सांगते। तर एक्स्ट्रा लाडू आपल्याला एक 50 रुपयाला, एक 100 आणि एक 200 असे 3 साईजमध्ये उपलब्ध असतात। इथे जे लाडू बनवतात त्याचे ट्रे वगैरे इकडे वॉशिंग होतं, ते सुद्धा अगदी सगळं मशीननी होत असतं। आता तुम्ही जे पाहत आहात तर इथे लाडू जे आहेत ते स्टोअर करून ठेवले जातात। तर स्टोअर करून ठेवण्यासाठी इथे अशा प्रकारे बनवलेलं आहे आणि इथून लाडू ते लड्डू काउंटरवर पोहोचवले जातात। तर तिरुपतीचे लाडू अगदी जवळून आपल्याला लकीली पाहायला मिळालेले आहेत। तर हे ट्रे जे आहेत लाडू बनलेले ते आता स्टोरेज रूममध्ये जात आहेत, तिथून ते लड्डू काउंटरवर पोहोचवले जातात। आणि याच्याच अगदी स्टोरेज रूमच्या पाठीमागेच लाडू बनवले जातात, पण तिथे कोणालाही परमिशन नसतं आतमध्ये जायला, त्यामुळे तिथलं शूटिंग आपल्याला करता नाही आलं, पण इथपर्यंत आपल्याला शूटिंग करता आलेलं आहे। तर तुम्ही पाहू शकता। तर लकीली तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला पद्मावती, तिरुपती आणि महालक्ष्मीची जी पालखी असते ती दुपारी, शक्यतो दुपारी किंवा संध्याकाळी अशी निघते। तर अगदी जे अभिषेक मंडप असतो तर तिथून ही बाहेर आलेली आहे आणि आपल्याला तेवढं शूट करायला मिळालेलं आहे। तर इथून आता ही पालखी पूर्ण मंदिराचा जो फेरा आहे तो घेऊन तू पुन्हा परत येते।
अगदी मंदिराच्या समोर आहे जिथे कापूर वगैरे लावले जातात, कारण बालाजीच्या मंदिरामध्ये शक्यतो नारळ, कापूर वगैरे, फ्लावर्स वगैरे काही अलाव नाही आहे. तर इथे लोक ज्यांची मान्यता असते ते इथे नारळ वगैरे फोडतात, बघू शकता. आणि अशा प्रकारे इथे कापूर वगैरे पण लावला जातो. समोरची बिल्डिंग दिसत आहे, तिथे महाप्रसाद असतो. तर आपण आता तिथे घ्यायला जात आहोत. हॉलमध्ये आलेलो आहोत आणि इथे आपल्याला प्रसाद वाढायला सुरुवात केलेली आहे. तर हा खूप मोठा हॉल आहे, पण मोबाईल वगैरे अलाव नाही आहे, तरीसुद्धा मी थोडं इथं शूटिंग करत आहे. तर बऱ्यापैकी पब्लिक आहे इकडे. आणि हे अन्नप्रसादचा पण त्यांनी टायमिंग दिलेला आहे, तो बाहेर बोर्डवर आहेच. तर इथे प्रसादाचं पान वाढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असं सांबार राईस, 1-2 प्रकारच्या चटणी आणि भाजी असते. आणि आता प्रसाद मी खाणार आहे. तर खूप छान असा सांबारचा पण वास येत आहे. आणि बऱ्याच वर्षांनी मलासुद्धा इथे अन्नप्रसाद मिळाला आहे, कारण बरीच वर्ष खूप गर्दी असल्यामुळे घेता येत नव्हता. पण आज मी इथे प्रसाद घेणार. ह्या महाप्रसादाबरोबर आपला इथे तिरुपती दर्शनाचा जो व्लॉग आहे तो समाप्त होत आहे. तर याच्या पुढचा जो व्लॉग असणार आहे तो तिरुपती बालाजी जिथे प्रथम अवतरले होते त्यांच्या पादुका, सुदर्शन चक्र, पापनाशक असे एक 3-4 ठिकाणं आहेत जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी शूट केलेली आहे, तुम्हीही पहा आणि त्याचा आनंद घ्या. आणि तुम्ही गोविंदाज आणि पद्मावतीचा व्लॉग जर पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण गोविंदाज आणि पद्मावतीचं दर्शन घेतल्याशिवाय आपलं तिरुपतीचं दर्शन कंप्लीट होत नाही. गोविंदा गोविंदा. तर आता इथे माझा हा तिरुपती दर्शनाचा जो व्लॉग होता तो समाप्त होत आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपीज आणि अशा प्रकारचे व्लॉग जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. गोविंदा गोविंदा.